एकूणच हे जे काही भाषण आहे हे भाषण जर का पाहिलं आहे थोडंसच आहे, कारण एकूणच आमच्या सरकारने असं ठरवलेलं आहे की कमी बोलायचं आणि जास्त करायचं. काही वेळेला असं होतं की भरपूर बोलतो आपण आणि मग पुढचं बोलल्यानंतर मागे काय पुढचं पाठ पाठचं सपाट, त्याच्यामुळे कमी बोलावं आणि जास्त काम करावं ही आपल्या साधू संतांची शिकवण आहे. आणि एकूणच हे भाषण किती पानांचं आहे याच्यावरती आकडे नाहीत, एक 4, 5, 7 असतील, पण याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रगतीची स्थगितीची नाही प्रगतीची गीता आहे. आणि काही जणांना असं वाटतं की जसं मी पण व्यायाम करतो मला पण चालावं लागतं, ट्रेडमिलवरती चालतो मी कारण घरी बाहेर जाता येत नाही, अर्धा तास चालतो, एक तास चालतो, खूप चालतो, पण नंतर कळतं आपण पावलं खूप टाकली पण जागेवरच थांबलो. असं काही जणांना वाटतं की आपण खूप चाललेलो आहोत, घाम गाळतोय आपण, पण पुढेच जात नाहीत, तिकडेच राहतात, तिथल्या तिथेच पावलं पटपट पटपट. तसं नाही होणार आहे, तसं होणार नाही, कारण आमचं सरकार हे साऱ्या गरिबांचं आहे. काही जणांनी असं म्हटलं की हे त्रिशंकू सरकार आहे, त्याच्यानंतर मला असं वाटतं देवेंद्रजी आपण म्हणाल होतात की हे तीन चाकी रिक्षाचं सरकार आहे, आहे, कारण काय की हे गोरगरिबांचं सरकार आहे, ह्या गोरगरिबाला कदाचित बुलेट ट्रेन परवडणार नाही, त्याला रिक्षामधनंच जावं लागेल. खरं म्हणजे सुधीरभाऊ आलेले नाहीत ना, तर सुधीरभाऊंना मी सांगणार आहेत येतील की नाही कल्पना आहे, काय होणार येणार का सुधीरभाऊ, नाही त्यांना मी तेच सांगणार आहे की काल माडगुळकरांच्या ओळी आपण इकडे उद्धृत केल्या की उद्धवा अजब तुझे सरकार. मी सांगणार आहे त्यांना की मुनगट्टीवार सुधीर नका होऊ एवढे अधीर, झालात तुम्ही बेकार, म्हणून अजब वाटते आमचे सरकार. त्याच्यामुळे असं काही तुम्ही समजू नका की हे सरकार काही करत नाहीये. शेतकऱ्यांचा मुद्दा इकडे आला काल परवाकडे, इकडे आपण बघितलं कोण म्हणतं देणार नाही, दिल्याशिवाय जाणार नाही वगैरे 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 सगळं झालं. शेतकऱ्यांच्या बद्दल कोणी म्हणावं, कोण ओरडतंय शेतकऱ्यांबद्दल, मला असं वाटतं गेल्या काही वर्षात माझ्या मित्रपक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी असे उद्गार काढले होते की तुरीला एवढा भाव देऊन सुद्धा रडतायत चाले. आता शेतकरी म्हणतायत आम्हाला तेव्हा म्हणत होता की रडतायत चाले, आता ओरडतायत विरोधी पक्ष. आणि म्हणून हा जो काही शेतकऱ्यांचा पुळका आहे तो तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही, आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि तो पाळणार. देवेंद्रजी आपण म्हणालात की काँग्रेसच्या सोबत जाऊन मी शिवसेनेचा मुख्यमंत्री करेन असा शब्द बाळासाहेबांनी दिला होता का? नव्हता दिला, असा शब्द मी दिला नव्हता, पण दिलेल्या शब्दाचं कौतुक तुम्हाला कधी बसून झालं? कारण आम्ही जो एकमेकांमध्ये ठरून शब्द एकमेकाला दिला होता तो शब्द जर आपण पाळत नसाल तर मी मात्र माझ्या वडिलांना दिलेला शब्द पाळणार, कोणत्याही थराला जाईन, कोणत्याही टोकाला जाईन, आणि तो मी गेलो आणि तो शब्द ते वचन मी पाळणार आणि ते मी पाळलं. पण जसं मी बाळासाहेबांना काँग्रेससोबत जाऊन शिवसेनेचा मुख्यमंत्री बनवीन हा शब्द दिला नव्हता, तसाच मी कायमची भारतीय जनता पक्षाची पालखी वाहणार नाही हा सुद्धा शब्द दिलेला आहे. आणि मग आर्थिक परिस्थितीची चर्चा करताना किती उद्योग आले, सन्माननीय देसाई साहेबांचा उल्लेख केला गेला, उद्योगमंत्री तेच होते, त्यांना विचारा, होते ना 5 वर्ष आमच्याकडे उद्योगमंत्री होते खातं होतं. पण उद्योगमंत्री हा एकटा देशाच्या किंवा राज्याच्या उद्योगधंद्याच्या येण्या जाण्याला तसा संबंधित नसतो, जबाबदार नसतो, बरोबर ना देवेंद्रजी? तारीफच करत होतात. आणि म्हणून मला हेच सांगायचं की एका बाजूला देसाई जरूर होते पण दुसऱ्या बाजूला कसाही होते त्याचं काय. आणि मी जे म्हणत होतो की आमचं सरकार देवेंद्रजी आमचं सरकार हे त्रिशंकू नाही आहे. आमचं सरकार कसं आहे, माफ करा हे तुकडोजी महाराजांनी लिहिले, मी लिहिलेलं नाही आहे. आम्ही आता एकत्र आलेलो आहोत, मनाने एकत्र आलेलो आहोत, काम करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, आणि हे माझं वैभव आहे, महाराष्ट्राचं वैभव आहे.
आणि तुकडोजी महाराजांच्या शब्दात सांगायचं, पाहुणे सौख्य माझे, सॉरी देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. हे गोरगरिबांचं सरकार आहे. त्याच्यानंतर काल भारतजी ते काल काय भारूड, देवेंद्रजी भारूड आपण म्हणालात. आणि मग काट्याच्या आणीवर वसली तीन गावे, ओसाड वगैरे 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 आहे. ह्याच्यामध्ये मला सांगा, भाजेची ना त्यात रांधले तीन मुगे. मुगे म्हणजे मूग ना, म्हणजे गिळायचे असतात किंवा मूग मूग गिळून गप्प बसायचे असतात ते मूग. जसं 92-93 साली ते बाबरीचं घडल्यानंतर काही जण मूग गिळून गप्प बसले होते, तेच मूग. तेच मूग ना भाऊ अध्यक्ष महोदय. मग मी हे नीट वाचलं, म्हटलं अरे बापरे हे असं काय आहे का. मग मला असं वाटतं की आम्हाला हाच प्रश्न पडतोय, कारण जर का गदी माडगुळकर असते तर त्यांनी काय म्हटलं असतं ते त्यांनी सुधीर भाऊंनी सांगितलं. माज ज्ञानदेव असते तर त्यांनी काय म्हटलं असतं की सगळं आले पण हे चालेची ना, दिसेची ना, लागेची ना, फळेची ना, जेवीची ना, सिजेची ना, हे शेवटी. तर मग ज्ञानदेव म्हणाले असते की आजचे दिन येता येईची ना, प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये जमा होईची ना, देशातली बेकारी हटेची ना, 2 कोटी लोकांना रोजगार मिळेची ना, स्मार्ट सिटी होईची ना, नोटबंदी नंतरचे 50 दिवस संपेची ना, विदेशातील काळा पैसा भारतात, देशातली आर्थिक मंदी, इतर देशातले हिंदू घ्या जरूर घ्या, त्यांना ठेवणार कुठे, घर त्यांना देणार कुठे. कारण ज्या वेळेला काश्मीर मधले हिंदू ब्राह्मण काश्मीरी ब्राह्मण हे आपल्या देशात निर्वासित म्हणून आले होते, त्यावेळेला फक्त शिवसेना प्रमुखांनी त्यांना आसरा दिला होता. त्यांच्यामुळे या संपूर्ण देशात काश्मीरचे हिंदू हे सगळीकडे स्थिरसाव झाले. त्यांच्या येण्याबद्दल मला काही ना नाहीये, त्यांनी जरूर यावं. पण बाहेरच्या देशातले हिंदू आम्ही आमच्या देशामध्ये घेत असताना ही त्यांची काळजी वाहणार कोण, हा एक प्रश्न माझ्या मनात आहे. आणि त्याच वेळेला देवेंद्रजी मी तुम्हाला खास धन्यवाद देतो, तुम्ही काल सावरकरांचे ते वक्तव्य आम्हाला सांगितलं. मग ह्या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आणखीन एक मुद्दा आहे, बेळगाव कारवार निपाणी सीमा भागामधले जे मराठी बांधव आहेत आक्रोश करतायत की आम्हाला महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, सरकार तुमचं आहे. काल परवाकडे येडियुरप्पानी तिकडे बहुमत सिद्ध केलेलं आहे. काय ते हिंदू नाही आहेत, ते मराठी आहेत, त्यांच्यावरती भाषिक अत्याचार होतोय. आपण इकडे बसलेलो आहोत राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, तुम्ही आमच्या सोबत निदान महाराष्ट्रासाठी मराठी बांधवांसाठी आपण एकत्र येऊन केंद्रात जाऊन त्यांना न्याय देऊ शकतो की नाही देऊ शकत. सावरकर जर का मानत असू तर त्यांचा जो काही आक्रोश आहे तो आक्रोश घेऊन जी एक लकीर तिकडे मारली गेली, रेष मारली गेली, आणि माझ्या महाराष्ट्रातले सगळे बांधव माता भगिनी त्यांचं होत्याचं नव्हतं झालं. हा कर्नाटक व्याप्त महाराष्ट्र हा शब्द मी नवीन आणतोय. जसं पाक व्याप्त काश्मीर आहे तसा कर्नाटक व्याप्त महाराष्ट्र आहे, आणि तो माझा महाराष्ट्राचा भूभाग हा माझ्या महाराष्ट्रात आणला पाहिजे. आक्रोश तेही करतायत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सरकार आपलेही गेले तेही गेले, कोर्टामध्ये प्रश्न आहे. केंद्र सरकारची भूमिकाही पालकाची असायला पाहिजे. केंद्र सरकारची भूमिकाही पालकाची नाहीये. गेल्या खास करून 5 वर्षामध्ये जर का मी चुकत नसेल तर माहिती ही घ्यायला इकडे आपल्याकडे लॉ डिपार्टमेंट आहे. केंद्र सरकारने मला इकडे सांगायला खेद वाटतो की सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्राची बाजू घेतली नाही, कर्नाटकाची बाजू गेल्या 5 वर्षात केंद्रात बसलेल्या सरकारने घेतलेली आहे. काय ते हिंदू नाही आहेत, मराठी बोललं, मराठी तिकडे त्यांच्यावरती अत्याचार होतोय. तो निषेध दिन म्हणून त्यांनी साजरा केल्यानंतर बेळगावची महापालिका बरखास्त केली जाते, महापौरांवरती राजद्रोहाचा गुन्हा टाकला जातोय. काय पाकिस्तानमध्ये आहे बेळगाव कारवार, ब्रह्मदेशामध्ये, कुठल्या देशामध्ये आहे बेळगाव कारवार? जर आपण आपल्या देशातल्या हिंदूंना न्याय देऊ शकत नसू तर कशाला फुलकारण्याचं, आणि बाहेरच्या देशातले हिंदू हे आमच्या देशामध्ये या, घ्या जरूर घ्या. पण आज जे मी तुम्हाला सांगितलं की ज्ञानदेवाने जे काही सांगितलं असतं, बेकारी हटेची ना, हे होईचे ना, जर माझ्या देशातल्या भूमिपुत्रांना अजून आपण न्याय देऊ शकत नसू
तर तिकडे काय होतंय. आणि म्हणून मी सावरकरांची आठवण एवढ्यासाठी करून दिली होती की अखंड हिंदुस्थान सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत हा सावरकरांच्या स्वप्नातला हिंदुस्थान हा आम्हाला हवाय तुम्हाला हवाय की नको. पहिल्यांदा सावरकर म्हणजे काय हे दुसऱ्याला समजून सांगण्याच्या ऐवजी आपण समजून घेऊया, आपण समजून घेऊया. आणि जर का गैरसमज होणार नसेल तर मी आणखी एक मुद्दा मांडू इच्छितो. काय आपल्याला सावरकरांचं सगळं हिंदुत्व मान्य आहे? सावरकरांचं गायीबद्दलचं मत हे आपल्याला सगळ्यांना मान्य आहे? एक निदान एक काय ते निशान एक विधान एक देश एक कायदा जरूर पाहिजे. पण जेव्हा तुम्ही गोवंश हत्याबंदीचा कायदा केलात का नाही झाला? संपूर्ण देशभर आणि संपूर्ण राज्यात सगळ्या राज्यामध्ये गोवंश हत्याबंदीचा कायदा का नाही लागू झाला? माझ्या महाराष्ट्रामध्ये ती माता आणि बाजूला जाऊन खाता कशाला? रिजुजू बोललेत, रिजुजू आणि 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 मनोहर पर्रिकर सागर सागर माझं ऐका. मनोहर पर्रिकरजी आज मनोहर पर्रिकरजी जे दुर्दैवाने आज आपल्यात नाही आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री कोणत्या कोणत्या पक्षाचे होते? मुख्यमंत्री म्हणून त्यांचं स्टेटमेंट आहे की त्यांच्या राज्यामध्ये गोमांसी मी कमी पडू देणार नाही, कमी पडलं तर मी बाहेरून आणेन. रिजिजू ते स्वतः बोललेत की मी गोमांस खाणार, काय करायचं ते करा. कोणाला सावरकर शिकवतंय? शिकवतंय कोण? शिकवतंय सावरकर कळलेत का तुम्हाला? आम्हाला तरी कळलेत का? काल परवाकडे अमितजी म्हणाले की शिवसेनेने मोदीजींचा फोटो लावून मतं मागितली. मागितली ना, पण काय तुमच्या पोस्टरवरती बाळासाहेबांचे फोटो नव्हते? अमित भाई आणि नरेंद्र मोदींचा अर्ज भरायला मी गेलो नव्हतो? मग मी असं म्हणू मी तिकडे गेलो म्हणून यांना मतं मिळाली असेल तर आनंद आहे, त्याच्यासारखं सुख नाही मला. पण जनादेशाचा आदर आणि अनादर हा करत असताना मग जनादेश नेमका म्हणायचा कशाला? ठीक आहे, आपण युतीमध्ये लढलो होतो, लढलो होतो. बिहारमध्ये काय झालं होतं? म्हणजे चाललेले संसार मोडायचे, त्याच्यात घुसायचं. लालू आणि नितीश कुमारची युती जी होती ती युती मोडली, चांगला चाललेला संसार हे आणखीन पाप आहे. पहिल्याच फटक्यात जनादेश तोडला तर कदाचित जनता आणि आम्ही बघून घेऊ ना, जनता आमच्या येईल अंगावर. जे तुम्ही केले तेच आम्ही करतो आहोत, जे तुम्ही केले तेच आम्ही करतोय. कारण मला नवीन नवीन परंपरा इकडे शिकायला मिळत आहेत. मी अजून नया आहे व लालू आणि नितीश कुमार युती तुम्ही तोडली. सावरकर आम्हाला आमच्या सहकार्याने पटतात नाही पटतात त्या मुफ्ती महम्मद सभा महम्मद आणि मेहबूबा मुफ्ती तुम्हाला पटत होती. भारत जलाव पार्टी म्हणणारे रामविलास तुम्हाला पटतायत, नितीश कुमार तुम्हाला पटतायत, मोदी हटाव म्हणणारे चंद्रबाबू तुम्हाला पटत होते. मग हे सगळे जे काय होते ही सगळी जी काही युती आणि त्याची परंपरा आहे ही आहे. आम्हाला सुद्धा माहिती आहे, तुमच्याचकडनं शिकत शिकत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.